नमस्कार मैत्रिणींनो, डिलिशियस मेजवानीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी एक नॉनव्हेजची हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे पायाचा रस्सा। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात प्रथम आपण कुकरमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घालून घेऊया। पाय शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण ही भाजी कुकरमध्ये करत आहोत। तेल गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये 2 मोठे कांदे जे खूप बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत आणि गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे। आता आपण इथे एक मोठा टोमॅटो जो बारीक चिरून घेतलेला आहे तो तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि टोमॅटो छान शिजेपर्यंत परतून घेऊया। टोमॅटो छान परतून झाले की आपण यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालणार आहोत। ती साधारण 2 चमचे आपण इथे वापरलेली आहे आणि ती छान तेलात परतून घ्यायची आहे। आता आपल्याला यामध्ये 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घालून घेणार आहोत आणि हे सर्व मसाले छान तेलात परतून घ्यायचे आहेत। तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत। मसाले चांगले परतून झाले की आपण यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ घालून घेऊया। यामध्ये आपण दुसरं कोणतंही वाटण घालत नसल्यामुळे डाळीचं पीठ वापरत आहोत। डाळीचं पीठ वापरल्यामुळे रस्सा थोडासा घट्टसर होतो आणि भाजीची चवही मस्त होते। इथे मी साधारण 8 पाय भाजून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। धुण्यासाठी मी याला लिंबाचा रस लावून धुवून घेतलेले आहेत। त्यानंतर परत ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ लावून चोळून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत। यामुळे त्याला जो वास असतो तो निघून जातो आणि त्याच्यातला उग्रपणा कमी होतो। आता आपण हे कुकरमध्ये घालून घेऊ। पाय खाण्याचे खूप फायदे आहेत। यामुळे आपले हाडं मजबूत होतात। सर्दी झाल्यावर जर ह्याचा रस्सा पिला तर सर्दी कमी होते, आपल्या शरीराची ताकद वाढते, असे अनेक फायदे आहेत। आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे। मसाला छान सगळीकडे लागलेला आहे। आता आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घेणार आहोत। साधारण 2 तांबे पाणी मी इथे वापरलेलं आहे। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवर एक उकळी काढून घेऊ। इथे आता रश्श्याला उकळी आलेली आहे। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि हाय फ्लेमवर 4 शिट्ट्या आणि लो फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊ। अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। इथे आता साधारण 8 ते 9 कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत। आता आपण हे खोलून बघूया तर आपली ही पायची भाजी तयार झालेली आहे। आता आपण ही सर्व करून घेऊ। तर तुम्हीही अशी हेल्दी रेसिपी घरी नक्की करून पहा। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, जर डिलिशियस मेजवानीला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।